राजकीय वर्तुळातून बातमी आहे. सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली आहे. शरद पवार सैतान, पाप फेडावे लागणार असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली. मात्र यावर पहिलं उत्तर दादा गटाकडून आलं आहे. खोतांनी लायकी पाहून बोलावं पवारांच्या टीकेवर. पवारांवर जी टीका केली त्यावर दादा गटाचं प्रत्युत्तर आलं. सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली. पवारांवरील टीकेवर दादा गटानं प्रत्युत्तर दिलं आहे. अमोल मिटकरी यांनी सदाभाऊ खोत यांना प्रत्युत्तर दिलं. वैशी भरली जे पाप पूर्वीच्या काळामध्ये बापानं केलं तर लेखाला फेडायला लागायचं, पण या कलियुगामध्ये जो पाप करतो त्यालाच फेडावं लागतं आणि शरद पवारांना त्यांचं पाप खऱ्या अर्थानं फेडावं लागत आहे. आणि निश्चितपणानं भविष्य काळामध्ये आम्हा कार्यकर्त्यांचं काम राहील की गावगाड्यामध्ये हा सैतान येता परत कामा नाही. खरं तर सदाभाऊ खोतांनी आदरणीय साहेबांवर ज्या नीच पातळीवर टीका केलेली आहे, सदाभाऊ खोत हा व्यक्तीच मुळात नीच प्रवृत्तीचा आहे. खोतांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमची लायकी पाहून साहेबांवर बोला. तुमचं वय किती, तुम्ही बोलता किती, पवार साहेबांबद्दल जर तुम्ही बोलाल तर आम्ही खपून घेणार नाही. तुम्हाला जी भाषा येते त्याच्या दसपट आम्हाला भाषा येते, त्यामुळे स्वतः सैतान असणाऱ्या माणसांनी सज्जन माणसावर टीका करताना एकदा विचार करावा.